पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. सावंतवाडी मधला असणारा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाबद्दल ऑलरेडी दीपक केसरकरांनी आपल्याला माहिती दिलेलीच आहे. परंतु इथला जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री इथे आल्यानंतर ते प्रथमतः या ठिकाणी पहिल्यांदाच आल्यानंतर इथे असणारे उजव्या बाजूला जी कार्डियक ॲम्ब्युलन्स आणि इथे ज्या पोलीस डिपार्टमेंटला ज्या जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून जे वाहनं दिली आहेत त्या वाहनांचा जो ताफा त्या बाजूला असेल त्या वाहनांचं आणि नवीन अग्निशामक दलासाठी जी वाहनं दिली गेली आहेत त्याचं त्या ठिकाणी पहिल्या 5 मिनिटांमध्ये त्यांचं उद्घाटन करतील. विविध डिपार्टमेंटची असणारी जी स्टॉल्स आहेत त्या शासनाच्या माध्यमातून त्या स्टॉल्सचं ते पाहणी करतील आणि त्या ठिकाणी त्यांचं उद्घाटन नंतरच्या काळात करतील. त्यानंतरच्या काळामध्ये ते स्टेजवरती त्यांचं पदार्पण होईल आणि त्या ठिकाणी दीप प्रज्वलन, प्रतिमा पूजन, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन वगैरे सगळ्या हा विषय होईल. त्यानंतरच्या काळामध्ये राज्यगीत हे नंतर होईल. त्यानंतरच्या काळामध्ये दिव्यांग जी मंडळी आहेत त्या सगळ्यांना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्यांचं स्वागत आणि तो कार्यक्रम त्यानंतरच्या काळामध्ये ती 10 मिनिटं होतील. या संपूर्ण कार्यक्रमाचं प्रस्तावित जे आहे ते शासनाच्या माध्यमातून जिल्हाधिकारी जे आहेत त्या जिल्हाधिकारी 5 मिनिटांमध्ये करतील. त्याचबरोबर नंतर प्रातिनिधिक स्वरूपात काही जी 25 लाभार्थी विविध आहेत, विविध शासनाचे वेगवेगळ्या टप्प्यामधले असणारे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना लाभ वस्तू देणं, त्यांना प्रमाणपत्रक देणं अशा विषयासाठी जवळजवळ 30 मिनिटाचा हा कालावधी असेल. आणि त्यानंतर या ठिकाणी प्रमुख काही लोकप्रतिनिधींची भाषणं ही होतील. त्यामध्ये पालकमंत्री म्हणून माझं होईल, दीपक केसरकरांचं होईल, दादांचं भाषण होईल, त्यानंतर मुख्यमंत्री साहेबांचं मार्गदर्शन होईल. अशा प्रकारे हा इथला असणारा जो कार्यक्रम जो आहे तो कार्यक्रम 1 तासामध्ये आटोपण्याच्या संदर्भामधलं जे नियोजन आहे ते मिनिट टू मिनिट जे नियोजन आहे ते नियोजन या संदर्भात झालं आहे. आपण सर्वांना सांगायला आनंद होतो की माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या दोघांच्या नेतृत्वामधलं असणारं सरकार हे जनसामान्यांचं असणारं सरकार आहे. आणि हे जनसामान्यांचं असणारं सरकार असल्यामुळे सामान्य लोकांपर्यंत शासनाच्या अनेक योजना या अतिशय पारदर्शकपणे गेल्या पाहिजेत. सरकारकडून, सरकारच्या अधिकाऱ्यांकडून एक खिडकी योजनेच्या माध्यमातून ज्या पद्धतीने योजना राबवल्या गेल्या पाहिजेत त्या प्रत्यक्षात राबवल्या जातात की नाही याचं सगळ्याचा फॉलोअप घेणं आणि मुख्यमंत्री म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये एकदा तरी जाऊन त्या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करणं या दृष्टिकोनातून हा जो कार्यक्रम घेतला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने या जिल्ह्यामध्ये 75,000पेक्षा जास्त लाभार्थ्यांना आपण लाभ देण्याच्या संदर्भातलं उद्दिष्ट प्रथमदर्शनी आपण ठरवलं आहे. परंतु त्याहीपेक्षा जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर हा कार्यक्रम जो आहे तो मध्यभागी कुठेतरी ज्या सिंधुदुर्गाच्या असावा त्या दृष्टिकोनातून कुडाळ हे ठिकाण जरी ठरवलं असेल तरी इथे असणारी व्यवस्था आणि इथे असणारी सर्व वाहनं आणि ह्या कंजेक्शन्स या सगळ्या गोष्टीमुळे मैदानं मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध नाहीत. त्यामुळे आता जे पटांगण आहे त्या पटांगणाची असणारी कॅपॅसिटी ही 8 ते 9 हजार लोकांचीच असणारी कॅपॅसिटी आहे. त्यामुळे 8 ते 9 हजार सर्व तालुक्यांमधून विविध योजनांचे लाभार्थी आणण्याच्या संदर्भातलं नियोजन हे अधिकाऱ्यांच्या माध्यमातून केलं गेलेलं आहे. प्रत्येकाला त्या सगळ्या दुपारची वेळ असल्यामुळे प्रत्येकाला कोणत्याही लाभार्थ्यांना त्या ठिकाणी त्रास होणार नाही या सगळ्या व्यवस्था केल्या आहेत. एसटीच्या माध्यमातून लाभार्थ्यांना त्यांच्या गावापासून आणण्यापर्यंत इथे आणून पुन्हा त्यांना परत सोडण्यापर्यंतची सगळ्या व्यवस्था शासनाच्या माध्यमातून
होतील या दृष्टिकोनातला प्रयत्न आपण केलेला आहे. 300 ST बसेसच्या माध्यमातून सर्व लाभार्थ्यांना आणण्याचं ज्यावेळेला काम होत आहे त्यावेळेला त्या सगळ्यासाठी एक ऑफिसर म्हणजे त्याला प्रोटोकॉल ऑफिसर ज्याला म्हणतो आपण त्या पद्धतीने प्रत्येक त्या भागासाठी एक ऑफिसर आपण नेमलेला आहे. आरोग्य आणि या सगळ्या गोष्टीची तपासणी करण्यासाठी आपण विविध कॅम्पच्या माध्यमातून त्या ठिकाणी आल्यानंतर प्रत्येकाची ब्लड प्रेशर असेल किंवा डायबिटीस या पद्धतीची ही तपासणी करायला पाहिजे अशा 2 वेगवेगळे कॅम्प्स आपण त्या ठिकाणी करण्याचं योजलेलं आहे. त्याचबरोबर ज्या भागातून हे सर्वच्या सर्व लाभार्थी येत आहेत PSC सेंटर्समधल्या असणाऱ्या सर्व ॲम्ब्युलन्स ज्या आहेत ॲम्ब्युलन्स असतील तिथले असणारे तज्ज्ञ डॉक्टर्स असतील या सगळ्यांना त्या सगळ्यांवरती देखरेख करण्यासाठी त्यांची राऊंडअप कंटिन्यू चालू राहिली पाहिजे. की कोणाला एखाद्याला जर त्रास झाला तर त्याला हॉस्पिटलपर्यंत नेण्याची जी व्यवस्था आहे ती व्यवस्था त्यांनी पाहण्यासाठी त्याही ठिकाणी जो ऑफिसर आहे त्या ऑफिसरला त्या संदर्भातली पूर्णच्या पूर्ण जबाबदारी त्या दृष्टिकोनातून केली आहे. हे जे सभास्थान आहे त्या सभास्थानापासून जवळच असणारं कुडाळचं असणारं महिला हॉस्पिटल जे आहे त्या महिला हॉस्पिटलचं जी परिस्थिती आहे त्या महिला हॉस्पिटलमध्ये 100 खोटांची अवेलेबिलिटी आहे. त्या 100 खोटांपैकी आताच सकाळी तिथल्या अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर 30 पेशंट तिथे ऑलरेडी ॲडमिट आहेत. त्यामुळे जवळजवळ 70 बेड्स त्या ठिकाणी त्या नव्याने की त्याला लागणारी सगळ्या व्यवस्था कोण त्यामध्ये ॲडमिट करायची वेळ आली उष्माघात फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे किंवा मोठा त्रास कदाचित होऊ शकतो किंवा काय होईल या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी सुद्धा त्या भागामध्ये जे आवश्यक आहे त्या उन्हापासून त्रास होण्याच्या दृष्टिकोनातून ओरल बी वगैरे त्या जागेवरती कसं उपलब्ध होईल याही सगळ्या व्यवस्था त्या ठिकाणी करण्याचं काम केलेलं आहे. येणाऱ्या प्रत्येक लाभार्थ्याच्या डोक्यावरती टोपी असेल अशा प्रकारचं सुद्धा नियोजन केलं आहे. त्यांना पाण्याची व्यवस्था त्यांच्याबरोबर केलेली आहे. इथेही पाण्याची व्यवस्था केली आहे. त्यांना जाताना कुठेही अल्पोपहारासाठी थांबावं लागणार नाही म्हणून मग त्याही ठिकाणी त्यांचा अल्पोपहार असेल किंवा या सगळ्या गोष्टी त्यांना सुरळीतपणे मिळतील. आणि जास्तीत जास्त या सगळ्या गोष्टीमध्ये प्रशासनातील असणारे सगळे अधिकारी यांना प्रत्येक विषयासाठी कोण जबाबदार आहे या सगळ्या जबाबदारी त्यांच्याकडे ऑलरेडी नेमून दिलेल्या आहेत. त्यामुळे हा कार्यक्रम जो आहे तो कार्यक्रम इथल्या असणाऱ्या सामान्य कष्टकरी शेतकरी असतील किंवा ह्या सगळ्या गोष्टी की ज्या शासनाच्या योजना ज्या त्यांच्यापर्यंत गेल्या पाहिजेत, शासनाच्या योजना सरकार म्हणून त्यांच्यापर्यंत पोचलं पाहिजे या दृष्टिकोनातून आपण केल्या आहेत. आणि हा कार्यक्रम झाल्यानंतर सुद्धा तिथे कंटिन्युटीमध्ये सर्व अधिकारी तिथे त्याच्या स्टॉलवरती उपस्थित असतील आणि त्या उपस्थित असणाऱ्यांना ज्यांना त्याच्यामध्ये अधिकचे लाभ जर त्यामध्ये घ्यायचे असतील तर ते लाभ त्यामध्ये घेण्यासाठी त्यांना त्यासाठी ते सर्व अधिकारी उपलब्ध असतील. आपणही आपल्या सर्वांच्या माध्यमातून हा इथे होणारा एक शासनाचा जरी कार्यक्रम असेल तरी आपला सिंधुदुर्ग वासियांचा असणारा हा कार्यक्रम आहे. आपल्या कार्यक्रमाला सन्माननीय मुख्यमंत्री सुद्धा त्या कार्यक्रमाला येणार आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी या कार्यक्रमाची जास्तीत जास्त प्रसिद्धी ही लोकांपर्यंत करावी. लोकशाहीचा 4था स्तंभ म्हणून इथे येणारा प्रत्येक व्यक्ती आणि इथलं असणारं जे वातावरण आहे दुपारची थोडीशी वेळ असल्यामुळे आपणही आपल्या वर्तमानपत्रामधून की प्रत्येकाने आपल्याबरोबर गाडीमध्ये तर त्यांच्याकडे पाणी अवेलेबल आहे परंतु पाण्याची व्यवस्था टोपी वगैरे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आपल्याला ज्या दिल्या आहेत त्या सगळ्यांनी परिधान कराव्यात की जेणेकरून हा जो उन्हाचा कमीत कमी त्रास होईल. खरं तर ज्या ठिकाणी गाड्या पार्किंग होणार आहेत त्या पार्किंगपासून 200 मीटरवरतीच फक्त हे सभास्थान आहे. तरीसुद्धा लोकांनी इतरत्र न फिरता ज्या ठिकाणी वाहनं लावली आहेत त्या वाहनात यावं आणि वाहनातूनच जावं अशा प्रकारचं आव्हानसुद्धा आपण आपल्या माध्यमातून प्रसार माध्यमातून करावं एवढी आपण सर्वांना विनंती आहे. आपल्याला काही या संदर्भात विचारायचं असेल तर आपण विचारू शकतो. साहेब आपला उपक्रम चांगला आहे त्यावर दुमत नाही पण ज्या पद्धतीने तुम्ही आता हे नियोजन केलेलं आहे लाभार्थ्यांसाठी योजना पोहोचेपर्यंत त्याच पद्धतीचं नियोजन हा उपक्रम झाल्यानंतर राहणार का? नंबर 2 तेवढी अधिकाऱ्यांची मॅनपॉवर आपल्या प्रशासनाकडे आहे का? एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की यामध्ये आत्ता
ऑलरेडी आपण या सगळ्या गोष्टीमध्ये 75,000पेक्षा जास्त नव्याने लाभार्थी झाले पाहिजे या संदर्भातलं नियोजन आपण सर्व करतोय. आपणा सर्वांना माहिती आहे की केंद्राच्या माध्यमातून अशा अनेक योजना या ऑलरेडी संपूर्ण भागांमध्ये सुरू आहेत. एक उदाहरण म्हणून फक्त मी सांगण्याचा प्रयत्न करतो, किसान सन्मान योजना. लाखो लाभार्थ्यांना या किसान सन्मान योजनेचा लाभ झाला. त्याच किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्याच पद्धतीने आता नव्याने त्याच पद्धतीने 6,000 रुपयाचे नव्याने आता एक योजना सुरू केली. त्यामुळे ऑलरेडी या योजना आणि योजनांचा लाभ हा त्या स्तरावरती अधिकाऱ्यांच्या माध्यमातून होतो. परंतु गेली अनेक वर्ष आपल्याला सर्वांना माहीत आहे की या सगळ्या गोष्टी करत असताना कागदपत्रांची पूर्तता करणं या सगळ्या गोष्टी अतिशय किचकट असतात आणि म्हणून एक खिडकी योजनेच्या माध्यमातून एकाच दिवशी या सगळ्या जर आपल्याला देता आल्या तर त्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये तिथल्या असणाऱ्या लाभार्थ्यांना लाभ मिळतो. आणि म्हणून शासनाचं धोरण जे आहे की जास्तीत जास्त लाभार्थ्यांना एकाच वेळेला या सगळ्याचा लाभ व्हावा, याचा प्रचार आणि प्रसार व्हावा की जेणेकरून आता असणाऱ्या ज्या योजना आहेत की ज्या राज्य शासनाच्या योजना आहेत त्या राज्य शासनाच्या योजना विविध म्हणजे कृषी क्षेत्र भागामधल्या आहेत, विविध भागांमधल्या आहेत, कामगार क्षेत्रामधल्या असणाऱ्या योजना आहेत, अशा वेगवेगळ्या डिपार्टमेंटमधल्या या योजना आहेत. योजना आणि योजनांची माहिती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लोकांपर्यंत पोहोचवणं हे यामधून साध्य होऊ शकतं आणि म्हणून लाभार्थी वाढवण्यासाठी याचा सर्वात मोठा फायदा होऊ शकतो. त्यामुळे ही जी योजना आहे ही योजना शासनाच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी सर्व जिल्ह्यांमध्ये करण्याच्या संदर्भामध्ये एका महिन्यामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये विविध ठिकाणी विविध तालुक्यांमध्ये करण्याचं नियोजन केलं आहे. प्रत्येक तालुक्यांमध्ये या संदर्भातले वेगवेगळ्या पद्धतीने अधिकारी जाऊन काम करत आहेत. मुख्यमंत्री ज्या ठिकाणी स्वतः जाऊन असा कार्यक्रम घेत आहेत त्या ठिकाणी ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी अशा पद्धतीचं नियोजन होतं. परंतु प्रत्येक तालुक्यामध्ये अशा प्रकारे नियोजन हे अधिकाऱ्यांच्या माध्यमातून होत आहे. जिल्हा नियोजनच्या माध्यमातून 0.2% हा निधी सुद्धा या सगळ्या गोष्टीसाठी म्हणजे ही यंत्रणा राबवली गेली पाहिजे या दृष्टिकोनातून निधी सुद्धा उपलब्ध करण्याच्या संदर्भातले राज्य शासनाचे निर्देश आहेत. खरं तर सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर एअर स्पोर्ट असेल, वॉटर स्पोर्ट्स असतील, असे जर उपक्रम सुरू करायचे असतील तर शासनाच्या विविध खिडक्यांवरती जावं लागतं आणि त्या परवानग्या घ्याव्या लागतात. ह्या परवानग्या मिळवण्यासाठी सुद्धा या शासन आपल्या दारी या उपक्रमाचा काही फायदा होऊ शकेल का? एकाच ठिकाणी या सर्व परवानग्या मिळाव्या अशी पर्यटन व्यावसायिकांची नेहमीची मागणी राहिली. हे आपण सर्वांना माहिती आहे की पर्यटन हा व्यवसाय किंवा पर्यटन व्यवसायाचे अनेक पैलू आहेत. पर्यटन व्यवसायामध्ये काही साहसी खेळ हे सुद्धा आहेत. त्यामुळे साहसी खेळ आणि या सगळ्या गोष्टींमध्ये क्रीडा भागामध्ये त्याची नोंदणी करायची का यामध्ये करायची हा सर्वात मोठा असणारा प्रश्न आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी करत असताना काही परवानग्या ज्या आहेत त्या परवानग्या ह्या खेळाच्या परवानग्या आहेत. त्या खेळांच्या परवानग्यांमध्ये ज्या वेळेला त्याचं प्रशिक्षण असणं त्या सगळ्या उपक्रमाचं किंवा ती जी उपकरणं असतात त्याचं प्रशिक्षण असणं हे सर्वात मोठी असणारी बाब असते. हे एखाद्याने मी असं विचार केला की एखादा क्रीडा खेळ सुरू करायचा आहे तर तो मला करता येत नाही, पण त्याचं कुठेतरी जाऊन त्याने प्रशिक्षण घेतलेलं असलं पाहिजे. ते जे उपकरण आहे ते उपकरण त्याला वापरता आलं पाहिजे आणि जी व्यक्ती किंवा जे पर्यटक ते वापरत आहेत त्यांना त्याच्या पूर्णच्या पूर्ण त्या सगळ्या विषयांमधलं जो तो चालवतोय त्याला त्याचं पूर्ण नॉलेज असलं पाहिजे आणि जो पर्यटक तिथे जातोय त्याचा जीव आणि या सगळ्या गोष्टीची त्याने पूर्णच्या पूर्ण खात्री की त्याला त्या सगळ्या गोष्टीमध्ये कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही या सगळ्या गोष्टी त्यामध्ये तपासणं हे अत्यंत गरजेचं असतं. त्यामुळे एकाच दिवसामध्ये अशा सगळ्या परवानग्या देणं हे तसं पॉसिबल होत नाही. त्यामुळे म्हणून मग त्याला वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या विषयांमध्ये त्या ठिकाणच्या असणाऱ्या जी डिपार्टमेंट आहेत त्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून किंवा त्या विभागाकडून त्याच्या परवानग्या मिळवणं हे गरजेचं असतं. आणि असं कोणाचं जर आपल्याकडे कोणाला त्या परवानग्यांसाठी थांबावं लागत असेल तर मी पालकमंत्री म्हणून आपल्याला विनंती करतो की अशा सगळ्या विषयासाठी मी एक दिवस पाहिजे तर दिवस देईन आणि त्या दिवशी
सर्व अधिकाऱ्यांना एकत्र बोलून की बाबा याचं यामध्ये काय अडचणीचं आहे त्या सगळ्या गोष्टी सोडवण्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू. साहेब, महिला रुग्णालयात आता तुम्ही हा उपक्रम आहे म्हणून व्यवस्था उभी केली आहात. महिला ॲक्च्युली त्या ठिकाणी बरेचसे वैद्यकीय अधिकारी नाही आहेत. 8 दिवसापूर्वी पावशीमधील एक महिलेचं बाळ दगावलं भूलतज्ञ नसल्यामुळे. आपण पालकमंत्री म्हणून कायमस्वरूपी व्यवस्थापनासाठी याकडे लक्ष देणार का? की आपण जे म्हणताय ही वस्तुस्थिती खरी आहे, परंतु यामध्ये ज्या ज्या उपाययोजना करायला हव्यात त्या उपाययोजना शासन म्हणून करणं हे जे आवश्यक आहे ते नक्की करण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये केलं जाईल. मध्यंतरीच्या काळामध्ये या विषयामध्ये असणारे जे तज्ज्ञ डॉक्टर्स असले पाहिजेत. पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशी रिक्वायरमेंट ही शासनाच्या माध्यमातून मागवली आहे. ॲडव्हर्टाइजमेंट आणि जी प्रक्रिया त्यामध्ये करायला हवी प्रक्रिया आता सुरू आहे. नक्कीच त्यामध्ये आपल्याला यश येईल. सर टाइम वेळ कसं काय कार्यक्रम तेच करायला वेळ लागला. 11 वाजता म्हणजे फक्त काय आहे की तिकडचा जो कार्यक्रम आहे तिथून त्यांचे सावंतवाडीमधून तो कार्यक्रम त्या तिथे किती वेळ लागेल माहीत नाही. म्हणजे कारण त्यांनी तिथला कार्यक्रम अजूनपर्यंत फायनल केलेला नाही. सावंतवाडीमधला तिथला कार्यक्रम जर अर्धा पाऊण तासात होणार आहे म्हणून मगाशी ते इथे आले होते तेव्हा पाऊण तासाच्या वरती होणार नाही असं जर त्यांनी म्हटलं असेल तर ते 10 वाजता तिथून निघणार आहेत. 11 वाजता म्हणजे 11 वाजता इथे 11 साडे 11 वाजता इथला कार्यक्रम एक्झॅक्टली चालू आहे. परंतु इथला कार्यक्रम हा फक्त 1 तासाचा असणार. ओके. चलो धन्यवाद. खूप खूप धन्यवाद आपल्या सगळ्यांचे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.